उमगले व त्यांनी मामलेदाराकडे फिर्याद केली. तात्यासाहेबांनी मामलेदार यांची खटल्याची चौकशी करून सोनारावर गुन्हा साबित केला. दुष्काळाचे दिवस असल्याने होईल तो वध कैद्याची शिक्षा न देता फटक्याची द्यावी असा त्यावेळी हुकूम जात्याने मामलेदाराने पांडूस फटक्याची शिक्षा दिली. पांडूने आलेले संकट जाणून स्वामींचा जबरदस्त धावा केला व पश्चातापूर्वक पुन्हा असले कर्म करणार नाही म्हणून पांडूची शपथ घेतली. भक्त कल्पतरुण स्वामी समर्थ भक्त संकटात पाहून कळवळले. द्रौपदीने धावा केला असता रुक्मिणीने दिलेले पंचपक्वान्नचे भटले ताट जोगारून देऊन ज्याप्रमाणे श्रीकृष्ण भगवान यांची वस्त्रराणीच्या वेळी धावत जाऊन आपल्या प्रिय भक्तींचे लज्जा रक्षण केलं त्याचप्रमाणे महाराजांनी आपल्या भक्ताचे सांभाळ केला. ज्या दिवशी शिक्षा अंमलात आणायची त्याच दिवशी पांडुसोनाराने महाराजांची स्तुती करून फारच अळवले. समर्थांची अस्वारी अकोडास होती. सकाळची स्नानाची वेळ होती. उष्णदेकाचा तांब्या भरून सेवेकरी अंगावर घालणार तो बंद करून स्नान करण्याची नाही मेणं लवकरात लवकर लाव म्हणून महाराज म्हणाले. मग काय उशीर सत्वर